Hello, check. Hello, check. हॅलो. तर मला असं वाटतंय आपण सगळेजण आज ज्या म्युझिक लॉन्चसाठी इथे जमलेलो आहोत, काही क्षणातच आपण ते गाणं सगळेजण पाहणार आहोत आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्पण करून झालेली आहे. तर एकदा सगळ्यांनी घोषणा करूया, श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की. क्या बात आहे. आणि काही क्षणातच आपण आपल्या आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय आणि गेले अनेक दिवस आपण सगळेजण ज्या गाण्याची वाट पाहत होतो ते गाणं म्हणजे कोण आहेस तू माझी, हे गाणं आता लॉन्च होत आहे. आणि आज या लॉन्चसाठी इथे जमलेले अनेक कलाकार असतील, कुटुंबीय असतील, पाहुणे असतील, सगळ्यांचं मी अँकर आरजे कोमल मनपूर्वक स्वागत करते. आणि सगळ्यांना माहिती आहे हा कोणता महिना चालू आहे? फेब्रुवारी. फेब्रुवारी महिना म्हणजे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. आणि आज म्हणजे बोलतात ना सोने पे सुहागा. आज मला असं वाटतं मागे जे यंगस्टर आहेत त्यांना माहित असेल आज कोणता डे आहे बरं? क्या बात आहे. आणि आज इतका चांगला दिवस आहे, अगदी प्रेमाचा महिना आणि त्यामध्ये आजपासूनच डेजला सुरुवात झाली आहे. बऱ्यापैकी आता सगळेजण म्हणतील की अरे आम्हाला काय त्याचं, आम्ही सिंगल आहोत किंवा कपल असतील तरी कोणी असं पटकन उघड बोलणार नाही की आम्ही सध्या रिलेशनमध्ये आहोत किंवा आम्ही डे सेलिब्रेट करतोय. अनेकांनी डे सेलिब्रेट केला असेल आणि मला असं वाटतं आज इथे अनेक 40 क्रॉस सुद्धा मंडळी आहेत. तर आपणही असे डे सेलिब्रेट करायला काही हरकत नाहीये. अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही आणि जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत असे सगळे सुंदर दिवस एन्जॉय केलेच पाहिजे. निमित्त आहे हे फक्त की आपण प्रेम तर असंही सगळेजण व्यक्त करत असतो आपापल्या पार्टनर सोबत, आपल्या पार्टनरसाठी. पण हे जे काही डेज असतात ते मला असं वाटतं फक्त निमित्त असतं. आणि आज रोज डे आहे आणि आज रोज डेच्या निमित्ताने तुम्हाला इथे छान गुलाब मिळतोय. प्रेमाचं प्रतीक असणारं हे फुल लाल गुलाब असं सगळ्यांना इथे आलेल्या प्रत्येक पाहुण्यांना, प्रत्येक कलाकारांना सगळ्यांना दिला जातोय. तर मला असं वाटतं आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय तर सगळ्यांनी सेटल डाऊन व्हा पटकन. सगळ्यांना विनंती आहे, इथे सुद्धा चेअर्स रिकाम्या आहेत, सगळ्यांनी लवकर सेटल डाऊन व्हायचंय आणि सगळ्यांनी आपापल्या जवळ असणारा गुलाब जरा छान पद्धतीने सांभाळून ठेवा, कामाला येईल या आजच्या इव्हेंटमध्ये. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी लवकर सेटल डाऊन व्हा. आपण सगळेजण ज्या गाण्याची वाट पाहतोय कोण आहेस तू माझी, ते आता लवकरच आपल्या सगळ्यांसमोर येत आहे. तर बेधुंद फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शन प्रेझेंट्स कोण आहेस तू माझी. प्रोड्युसर सुनील पाटोळे आणि निखिल चौधरी. आणि आपल्याला यामध्ये दिसणार आहे एक क्यूट जोडी अंकिता आणि यशस्वी. एकदा अंकिता आणि यशस्वीसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. क्यूट सॉरी अंकित आणि ओ माय गॉड, मला असं वाटतं अंकितच्या नावाची मला खूप जास्त प्रॅक्टिसची गरज आहे. माहिती नाही का, एकतर मी त्याला अनिकेत बोलते, अंकित बोलते आणि आज तर चुकून अंकिता बोलते. एक्स्ट्रीमली सॉरी. अंकित आणि यशस्वी. तर एकदा या दोघांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जातात. आणि अर्थात प्रोड्युसर सुनील पाटोळे सर आणि निखिल चौधरी सर यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. आणि या गाण्याचे म्युझिक डिरेक्टर आहेत मुकेश जी, एकदा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जातात. लिरिक्स ज्यांनी लिहिलेला आहे त्या रोहिणी लाड आणि सुनील पाटोळे. आणि सिंगर सूरज साळवे आणि कोमल राजगुरू यांच्या आवाजातलं हे गाणं आहे जे आता आपल्याला लवकरच इथे आपण पाहणार आहोत. आणि को प्रोड्युसर
विजय पाटील, डिरेक्टर नितीन सातोपे आणि डीओपी म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे, अतिशय महत्त्वाची भूमिका ज्यांनी या गाण्यामध्ये बसवली आहे ते म्हणजे उमेश कोळी. एकदा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. आणि मेकअप सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट जर गाण्यामध्ये काय असेल किंवा कलाकारांसाठी जर कुठली महत्त्वाची गोष्ट असेल तर ती म्हणजे मेकअप. आणि या गाण्यामध्ये ज्यांनी मेकअप आर्टिस्ट म्हणून काम केलेलं आहे त्या वैशाली आणि प्रीती सातोपे यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. तर मला असं वाटतंय पेदुंत फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शनचं जे गाणं आता आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहे ते कोण आहेस तू माझी, या गाण्याची ही सगळी टीम आज आपण यांची नावं ऐकली. आणि कोणतंही चांगलं काम जेव्हा प्रेक्षकांच्या समोर येत असतं, प्रेक्षकांच्या भेटीला येत असतं, तेव्हा सगळ्यात जास्त महत्त्वाचं जर काय असेल तर ते असतं टीम वर्क. आणि ही टीम खूप जास्त महत्त्वाची असते काहीतरी चांगलं प्रोडक्ट देण्यासाठी. तर या टीमसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. काय मग उत्सुक आहात की नाही गाणं बघायला? जरा जोरात आवाज आला. उत्सुक आहात की नाही? क्या बात आहे. मला असं वाटतंय सगळ्यात जास्त उत्सुक यशस्वी दिसते आणि एक्सायटेड सुद्धा दिसते. अंकित सुद्धा दिसतोय. अर्थात आम्ही अंकिता या अगोदर आणि गाण्यामध्ये पाहिलाय, मनाचा स्टेटसमध्ये पाहिलाय आणि तो खरंच जसा आहे तसाच तो इथेही आहे, अगदीच निरागस आहे. तरी खरंच आता बघा म्हणजे मित्रांना खरं काय ते माहिती, मित्र हसतायत निरागस म्हटलं की. तरीही आज आपण सगळेजण इथे आलोय. आपण गाणं पाहण्या अगोदर गाण्याचा टीझर बघूया. तर एकदा जोरदार टाळ्या जाऊ दे. कोण आहेस तू माझी या गाण्याचा टीझर आता आपण इथे बघतोय. क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टीझर तर आपण सगळ्यांनी पाहिला आणि नक्कीच ज्याची क्युरिओसिटी आहे की नक्की कोण आहे तू, कोण आहेस तू माझी, याचा प्रश्न आता आपल्या सगळ्यांनाच पडलेला आहे की नक्की कोण असेल, काय असेल. आणि जसं की इथे आपण टीझर मध्ये पाहिलं की काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे, काहीतरी खूप छान असणार आहे. तर लवकरच आता क्षणाचाही विलंब न करता गाणं बघूयात. पण त्या अगोदर एक छोटीशी प्रेमाबद्दलची कविता. बरं कोणाकोणाला आवडेल प्रेमाबद्दलची कविता ऐकायला? सगळ्यांना आवडेल? क्या बात आहे. आयुष्यभर कोणासाठी थांबणे म्हणजे प्रेम, कोणीतरी असल्याचा आनंद म्हणजे प्रेम, आठवण आली की ओठांवर आलेलं हसू म्हणजे प्रेम, त्या भावनांनी रात्रभर जागून राहणे म्हणजे प्रेम, शेवटपर्यंत जे न विसरता येणारं असतं ते प्रेम, जीवापाड काळजी घेणारं म्हणजे प्रेम, कुणासाठी रडणारं मन म्हणजे प्रेम आणि कुणाशिवाय तरी मरण म्हणजे प्रेम. तर असंच हे प्रेम असतं. आणि मला असं वाटतं या गाण्यामध्ये सुद्धा आपल्याला
असंच काहीसं प्रेम बघायला मिळेल. आणि जितकेच तुम्ही उत्सुक आहात, जितके आपले हे कलाकार उत्सुक आहेत, जितकी ही टीम एक्साइटेड आहे, तितकीच मीही एक्साइटेड आहे. तर आता गाणं बघायचं की नाही मग? तर बघूया कोण आहेस तू माझी. बेगुंत फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शन प्रेझेंट्स कोण आहेस तू माझी. एकदा टीम साठी जोरदार टाळ्या. आपण सगळेजण हे गाणं बघायला जातोय आणि आपण हे गाणं नक्की काय असणार आहे ते आता आपल्याला काही क्षणातच इथे दिसतंय. तर एकदा जोरदार टाळ्या सावधान जोरदार टाळ्यांनी आपण हे कोण आहेस तू माझी हे गाणं आता आपण बघतोय. येस. Tuja
नको जन्मदारी फक्त साथ देना माझी नको जन्मदारी फक्त साथ देना माझी पण श्वास माझा तू कसं शब्दात मानली पण श्वास माझा तू कसं शब्दात मानली जग माझे आता तुझ्या पासून सुरू होता तुझी आठवण मला देता माझ्या शिराला होता क्या बात आहे. एकदा जोरदार गाणं झालं पाहिजे. अतिशय सुंदर असं गाणं झालेलं आहे आणि खरं तर जे दोन्ही आवाज आहेत ते खूप छान वाटतात. पण वाईट एका गोष्टीचं वाटलं की इतका सगळा प्रेमाचा महिना चालू आहे, आपण प्रेम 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 करतोय आणि विचार त्याची नाही झाली. पण टू बी कंटिन्यू आहे. पुढे काहीतरी अजून वेगळं काहीतरी घडू शकतं आणि अर्थात ते काहीतरी चांगलं असावं. म्हणजे अर्थात हेही चांगलंच आहे, पण ते टू बी कंटिन्यू म्हणून जे केलंय ते काय असेल आता त्याची उत्सुकता आता अजून जास्त लागलेली आहे. पण ठीक आहे, आता कुठलाही क्षणाचा विलंब न करता आपण या सगळ्या टीमला इथे बोलूयात. सगळ्यात पहिल्यांदा अंकित आणि यशस्वीसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊयात. क्या बात आहे. जसे तिथे दिसत आहेत तसेच इथेही दिसत आहेत. छान दिसत आहेत दोघंही. आणि या गाण्याचे कोण आहेस तू माझीचे प्रोड्युसर सुनील पाटोळेजी आणि निखिल चौधरी या दोघांनाही विनंती आहे की त्यांनी सुद्धा समोर यायचं आहे. आणि त्याचबरोबर जे म्युझिक डिरेक्टर आहेत मुकेश पालंडे आणि ज्यांनी लिरिक्स केलेले आहेत त्या रोहिणी लाड आणि सुनील पाटोळे यांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही सुद्धा पुढे यायचं आहे. म्युझिक डिरेक्टर जे आहेत मुकेश पालंडे त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी पुढे यायचं आहे. आणि ज्यांनी या सुंदर आवाजात हे गाणं गायलं ते सूरज साळवे यांना सुद्धा मी इथे बोलवते. एकदा सूरज सरांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. खूप सुंदर वाटतोय हा आवाज. आणि को प्रोड्युसर विजय पाटील, डिरेक्टर नितीन सर कुठे आहेत? नितीन सरांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
आणि या गाण्यामध्ये अर्थात जो लग्नाचा सीन होता किंवा ओव्हरऑल गाण्यामध्ये जे काही कलाकार आहेत जे अतिशय सुंदर दिसलेत, त्यामागे ज्या मेकअप आर्टिस्ट आहेत त्या वैशाली मॅम आणि प्रीती मॅम या दोघींनाही विनंती आहे की त्यांनी पुढे यायचंय. जरा टाळ्या झाल्या पाहिजे त्या दोघींसाठी सुद्धा. बरं, कसं वाटलं गाणं? आणि बाकी आर्टिस्ट जे आहेत, टी व्ही सकपाल सर असतील, जे वैभव सर असतील, ते कुठे आहेत? माझा आवाज येतोय का? त्यांनाही विनंती आहे की त्यांनी सुद्धा पुढे यायचंय. बरं, या गाण्यामध्ये मी पहिली असे मित्र बघितले की जे आपल्या गर्लफ्रेंडला म्हणजे मित्राच्या गाडीवर बसायला सगळे टाटा बाय बाय करायला सगळे एकत्र आले. नाहीतर आमचे मित्र आहेत, जा बाई जाते तर जा तिकडे. पण छान झालंय गाणं. आणि सगळ्यात पहिल्यांदा अर्थात तुम्ही यशस्वी तुझ्याकडे येईल. कसं वाटतंय गाणं आलंय? तू बघितलंस गाणं, कसं वाटतंय आणि ही स्टोरी तुला कशी वाटली मुळात? सगळ्यात आधी मी काकांना थँक्यू बोलेन की मला या जागेवर त्यांनी ठेवलं किंवा मला घेण्याची त्यांचा जो निर्णय होता त्यासाठी मी थँक्यू बोलेन आणि मला इथे संधी दिली त्याबद्दल मी थँक्यू बोलेन. आणि ते आम्ही खूप मेहनत केली म्हणजे जेव्हा सॉन्ग शूट केलं पण धमाल मस्तीमध्ये झाला. थोडंसं मी लेट सुद्धा आली. दादा बोलले का हे पण सांगतो तू लेट आली म्हणून. अर्थात आम्ही खूप मज्जा केली. मज्जा करत करत आम्ही शूट सुद्धा केला आणि त्याचं फळ आता आपण इथे बघितलं आणि खूप सुंदर असं गाणं झालेलं आहे आणि खूप छान वाटतं गाणं. खूप म्हणजे खूप बरं वाटतं. निलेश सर, नितीन सर, डी बी सकपाल सर, तुम्हाला विनंती आहे पुढे यायचंय. आणि वैभवजी पण असतील तर त्यांनाही विनंती आहे की त्यांनी पुढे यायचंय. एकदा या टीम साठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि प्रीती मॅम, नक्कीच. आणि यशस्वीनी अगदी खरं खरं सांगितलंय. शूटिंग कशी उशिरा पोहोचली, अगदी सगळ्या खऱ्या गोष्टी तिने सांगितल्यात. पण अंकित बद्दल तू काय सांगशील? म्हणजे असं तो आता मी मगाशी म्हणाले की इट्स माय ऑब्झर्वेशन की तो खूप शांत आहे किंवा तो अजिबात मस्ती करत नाही आणि त्याचे मित्र जे खूप खळखळून बसले. कसं असतं शूटिंग मध्ये अंकितचा वावर कसा असतो? सगळ्यात अगोदर मी उमेश दादांना विचारलेलं की कोण माझ्यासोबत काम करणार आहे, कोण आहे असं विचारलं. सो त्यांनी मला याची इन्स्टा आय डी पाठवली. तर मी म्हटलं आधी त्याचे रील्स वगैरे मी बघितले होते. तर मला खूप एक्सायटेड होते की मी याच्यासोबत काम करेन. खूप मला असं वाटलेलं की खूप याचा स्वभाव खूप छान असेल. आता स्वभाव तर छान आहे, नाही असं नाही. पण जेव्हा मी भेटली एकदम लाजरा मुलगा, एकदम शांत आहे, काहीच असं बोलत नाही, काय नाही. खूप शांत आहे, खरंच खूप शांत आहे आणि खूप छान वाटलं अंकित सोबत सुद्धा मला काम करून आणि पूर्ण टीम सोबत काम करून. आणि काकांनी पण खूप आमची हेल्प केली आणि आम्ही खूप मस्ती केली. खूप म्हणजे खूप सगळे चांगले आणि खूप छान वाटलं काम करून. येस, आता अंकितकडे माहिती आहे. अंकितला खूप बोलायचं. हॅलो, Yes. नमस्कार सर्वांना. सॉन्ग बघितला सर, सगळं भन्नाटच झालंय सॉन्ग. तर शूटमध्ये आम्ही खूप धमाल केली आणि शूटमध्ये आम्ही खूपच मजा केली आणि तर तुम्हाला आवडला काय सॉन्ग? नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि यशूनी मला शूटमध्ये खूप मारलाय, खूप म्हणजे खूप. मग ते डोळ्यात आलेले अश्रू त्याच्यामुळेच आहेत का? ती सोडून गेली मला पण काय. असं नाही मानलं त्याला काही रागात वगैरे. मस्तीमध्ये मला सवय आहे हसता हसता असं मारायची ते. हा, ती खूप मारते. मी उभा असतो तरी येऊन मारायची मला. मला आता बिचारी जी तुमची टीम होती त्यांच्यावर दया येते की त्यांनी तुम्हाला कसं सांभाळलंय. तर मी सरांकडे येईन. सर, तुम्ही काय सांगाल? कारण की सरांसाठी इथे जोरदार टाळ्या होतात. सर स्वतः तिकडे दिसतात आपल्याला काम करताना. आणि सर, ही टीम आणि हे गाणं जे खूप छान झालंय आणि आम्ही आता उत्सुक आहोत त्याच्यामध्ये टू बी कंटिन्यू असं आहे. तर पुढे बघायला काय मिळणार हे यासाठी तर आम्ही उत्सुक आहोतच. पण आज ही जी टीम तुमच्या सोबत उभी आहे या टीम सोबतचा तुमचा अनुभव कसा होता आणि काय वाटलं, काय सांगा? सर्वात प्रथम तर आपले डिअर टू फिल्म्सचे डी बी सकपाल सर यांचे मी आभार मानतो. कारण यांना मी माझं गाणं गाडीमध्ये ऐकलं. काका बोलले की आपण गाणं करूया, काय पण होते करूया. मी नाही करत आहे, माझी 2 गाणी ऑलरेडी येत आहे. त्याच्यामुळे तू हे गाणं करायचं म्हणजे करायचं, काय पण करायचं पण करायचं.
त्यांनी फुल सपोर्ट केला आणि जे नितीन आहेत नितीन आपले डायरेक्टर ते आम्ही रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत आम्ही गाडीमध्ये बसायचो गाण्याची स्टोरी करत की काय झालं आता परत म्हणजे पुढे काय करायचं सगळं बदली करूया चेंज करूया ते करत आम्ही रात्री 2-3 वाजेपर्यंत आम्ही गाडीमध्ये बसायचो. त्याच्यानंतर हे जे गाणं जे आहे ते रेकॉर्ड आम्ही कोरोनाच्या आधी म्हणजे जवळजवळ 4 वर्षापूर्वी केलं होतं. पण त्याच्यानंतर आता आम्ही त्याला पूर्ण फायनल करून आता हे तुमच्यासमोर आणलेलं आहे. आपले जे ॲक्टर्स आहेत यशू आणि अंकित त्यांचं यशूचं तर आता 2-3 सॉंग नवीन आलेलेच आहेत आणि अंकितचं पण मनाच्या स्टेटसवरती त्यामध्ये पण मी थोडा माझा रोल होता म्हणजे एक कॅमेरा टीममध्ये माझा रोल होता. नंतर आपले को प्रोड्युसर विजय दादा त्यांच्याविषयी बोलायचं म्हणजे तिथे फक्त सांगायचं त्यांना की दादा आपली शूट इथे करतोय ते बोलतात फक्त निघून ये बाकी मी सगळं तिकडे बघतो. त्यांचे पण खूप आभार. आणि वैभव जे आपले वैभव सर ते आपल्या मालवणी भाषेमध्ये आपल्या करमणूक करतच असतात तर त्यांच्याविषयी बोललं तर त्यांना फक्त एकदा सांगितलं तुमच्यासाठी एक रोल काढलेला आहे तुम्ही यायचं तर त्यांनी न का बोलता कधी करायचं तेवढं बोल मी येतो. मेकअप टाईमबद्दल बोलायचं तर ते पण ऑलवेज रेडी आपल्यासोबत आहेत. निलेश दादा निखिल बाहेर आहे तो येईल थोड्या वेळात आणि जास्त माझे आणि मागे जे माझे मित्र आहेत सर्व ते म्हणजे माझे एकदम जिगरी यार आहेत ते आता पुढे नाही आले पण मागे आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्या सगळ्या टीमसाठी कारण मला असं वाटतं आपण जेव्हा काहीतरी चांगलं करत असतो आणि खूप पुढे जात असतो तेव्हा आपल्याला सगळ्यांना जे साथ करणारे साथ देणारे सोबत असणारे असतात ते असे काही मित्रमंडळी असतात आणि या मित्रमंडळीसाठी एकदा जोरात टाळ्या झाल्याच पाहिजेत. कारण हा सर जेव्हा बोलतायत तेव्हा त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांच्या मनामध्ये आता जे चाललंय ते आपल्या सगळ्यांना अगदी स्पष्टपणे दिसू शकतं की खरंच आणि प्रत्येकाच्याच आयुष्यात असे मित्र असतात असं नाही का सरांसोबत हे सगळे मित्र आहेत सरांसोबत ही सगळी टीम अगदी खंबीरपणे आणि म्हणून कदाचित सर आज इथून इतक्या चांगल्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचले. त्यामुळे अशा सगळ्या मित्र परिवारासाठी एकदा सल्यूट आणि जोरदार टाळ्या. माझे मित्र आता समोर उभे आहेत पण तेव्हा ते माझ्या मागे उभे होते त्यामुळे मी आता इथे पुढे उभे आहे. त्यांच्यामुळे मुकेश बद्दल आपले म्युझिक डायरेक्टर त्यांना बोलायचो दादा करूया गाणं करूया म्युझिक केली रेडी हे केलं ते केलं नाही करूया ना शांतपणे करूया पण करूया. 4 वर्ष काढली आम्ही पण गाणं तर आमचं सर्व रेडिओचं सेट होतं 4 वर्ष काढली पण आता हे जे गाणं दिसतंय ते असतं आहे आपल्यासमोर. तर तुम्हाला आवडले का गाणं? तर पुढे पण आपण ते तुम्ही कंटिन्यू करणार आहोत. तर एवढंच बोलतो. याच्या आधी जे मनाच्या स्टेटसवरती गाणं आलं होतं ते आपले त्यांचे प्रोड्युसर VMP प्रोडक्शनचे सर आहेत ते पण आलेले आहेत तिकडे. ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला तुम्ही त्यांची नावं नाही घेतला पण माझ्या जे सर्व समोर दिसत आहेत आतापर्यंत म्हणजे प्रितेश भोईरपासून सर्व म्हणजे टोटल नावं आता घेऊन नाही शकत पण खूप नावं झालेली आहेत पण माझे मित्र माझ्या सगळ्या मनामध्ये आहेत आणि मला कधी पण बोललं तरी माझ्या समोर म्हणजे कधीही माझ्यासाठी उपस्थित असतात. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. नक्कीच आज मला असं वाटतं सरांना जे काही बोलतात ते असं म्हणतात ना की आपण खूप प्रिपेअर करून यावं मग बोलावं अजिबात असं नाही. आज जे काही आहे त्या मनातल्या भावना या सरळ ओठांवरती आलेले हे शब्द आहेत मनातले जे शब्द होते आणि जेव्हा आपण खूप मेहनत करून अशा या इथवर पोहोचतो ना तेव्हा जे मिळालेलं यश असतं ना त्या यशाची गोडी मला असं वाटतं खूप जास्त अधिक असते आणि तसंच सरांसोबत झालेलं आहे. सर प्लीज प्रीती मॅम प्लीज या तुम्ही सुद्धा या टीमचा पार्ट आहात. तर सर तुम्ही काय सांगाल? आज 2 प्रोड्युसर पैकी एक बोलले माझे बरं ठीक आहे. आज टीव्ही सकपाल सर इथे आहेत. सरांचं सुद्धा नुकतंच एक गाणं लॉन्च झालेलं आहे वी पोरगी आणि अर्थात तन्मय आहे त्यामध्ये श्रद्धा आहे आणि अतिशय छान झालेलं आहे गाणं. आणि मला असं वाटतंय आपल्या मराठी ही जी आपली इंडस्ट्री आहे या इंडस्ट्रीमध्ये इतकी छान गाणी आणण्याचा या सगळ्यांचा हा प्रयत्न आहे आणि आपल्या मराठी लोकांना अभिमान वाटेल अशी ही गाणी आणतात. त्यामुळे आता जर तुम्ही व्हॅलेंटाईन डे साजरा करा दुसरे कोणतेही दिवस साजरे करा आपली मराठी गाणी आपण हक्काने वाजवू शकतो अशी ही गाणी आहेत. त्यामुळे सगळ्या टीमसाठी आणि आपल्या सगळ्यांच्या
पण यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे एक प्रेक्षक म्हणून. सर काय सांगाल, आज तुम्ही याच्यामध्ये काम सुद्धा केलेलं आहे आणि अंकित आणि यशू दोघंही आहेत या गाण्यामध्ये आणि एकंदरीतच ही सर्व टीम आता तुमच्याही सोबत असते. तुम्ही अनेकदा एकत्र सुद्धा काम केलेलं आहे. कसा अनुभव होता या टीम सोबतचा? सर्वप्रथम मायबाग पब्लिकचे मी अभिनंदन करतो. तुम्ही मी कोण आहेस तू माझी या गाण्यासाठी आपण या ठिकाणी हजर राहिले त्याबद्दल धन्यवाद. मी DN2 फिल्म्स अँड प्रोडक्शन फिल्म्स अँड म्युझिकचे DB सप्ता, नितीन सातोपे, निलेश सातोपे आम्ही अशी आमची तिघांची टीम आहे ती DN2 अशी टीम आहे. तर आमचा रविवारी गाणं लॉन्च झालेलं आहे ही पूर्वी सदरचं गाणं हे मला सुनील पाटोळेंनी मला गाडीमध्ये ऐकवलं तर मी त्यांना बोललो की गाणं तुम्ही आपण करूया. मग ते म्हणाले करूया. तर मग मी तुम्हाला सगळं काय पाहिजे ते आम्ही करून देऊ त्याबद्दल तुम्ही काय बेफिकीर आहे. आणि त्यामुळे आज जे काय आहे त्यांना असं वाटलं होतं की गाणं होईल की नाही पण त्यांना माहिती होतं की हे करून देणारच आणि हे गाणं सुंदर झालेलं आहे. तुम्हाला कसं आवडलं? छान आहे. ओके थँक्यू. थँक्यू सो मच सर. आणि वैभव सर तुम्ही स्वतः या गाण्याचा एक भाग आहात, एक टीमचा भाग आहात. तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आम्हाला दिसलात आणि खरंच खूप गोड दिसतात सर सुद्धा त्या गाण्यामध्ये. सर कसा या टीम सोबत अनुभव आला तुम्हाला आणि स्पेशली अंकित सोबत? खरं सांगायचं झालं तर माझ्यासाठी हा रोल काढला सुनीलने त्यासाठी मी प्रथम त्याचा आभार मानतो. कारण की माझं वय आता 40 आहे आणि ही मुलं जवळजवळ 20-21 वर्षाची असतील. तर त्यांच्या ग्रुपमध्ये मला मॅच करायचं म्हटलं खूप स्किल पाहिजे. पण मला प्रीती वहिनीने केस वगैरे काळी केली आणि त्यात चांगला एक कॉमेडी पंचवाला एक सीन काढला त्याने. बरं वाटलं. खूप छान गाणं झालं. माझं बिझी शेड्यूल होता. खरं तर नेक्स्ट मॅरेथॉन होती. मी सुनीलला बोललो की आता माझा रोल झाला ना. तुमचं नाही तुमचा नेक्स्ट डेट पण रोल आहे यायचंच आहे. काही करून तुम्ही 11, 11:30, 12पर्यंत या. मी CST ला गेलो मॅरेथॉन कंप्लीट केली आणि जसा ट्रेनमध्ये बसलो तसं मला समजलं की आता मेगा ब्लॉक लागला. वाशीला उतरलो. वाशीमध्ये बसमध्ये बसलो. सुनील फॉलोअप होते. कुठे बसलात कुठे बसलात म्हटलं अहो पनवेलपर्यंत आलो आहे आता लगेच रिक्षा करतो आणि येतो. ते म्हणाले या आरामात अजून यशूच आली नाही. म्हटलं यशू आली नाही म्हणजे आपलं काय रोल आता काय ठरलं. आपण आरामात झालं. गेल्यानंतर सगळे झोपले होते मस्तपैकी आराम करत होते आणि 4 वाजता साधारण हा दुसरा सीन होऊन खूप छान गाणं झालं. एकदम छान अतिशय सुंदर आणि छान बोल आहेत. लिरिक्स तर खतरनाक आहेत आणि मला वाटतं की प्रत्येकाच्या मोबाईलवर रिंगटोन रील्स आणि कदाचित सगळ्यांच्या लग्न मंडपामध्ये वाजतील हे गाणं वाजेल. भावणारे शब्द आहेत. थँक्यू सो मच. एकदा वैभव सरांसाठी जोरदार टाळ्या उंचावत. आणि या गाण्याचे को प्रोड्युसर विजय पाटील जे आहेत आपण त्यांच्यासोबत मी त्यांना विचारेन की सर जसं की यशू म्हणाले किंवा सुनील सर म्हणाले की प्रत्येक आपण जेव्हा काहीतरी असं क्रिएटिव्ह करत असतो काहीतरी चांगलं प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा मला असं वाटतंय की जे सपोर्ट जो मिळतो तो खूप जास्त इम्पॉर्टंट असतो. कारण की असा सपोर्ट मिळाला की पुढे जायला अजून मजा येते. काहीतरी चांगलं करण्याचा माणूस नेहमी प्रयत्न करत असतो. तुमचा या टीम सोबतचा कसा अनुभव आहे आणि आज हे गाणं आलेलं आहे आणि हे दोन्ही कलाकार त्याच्यामध्ये दिसत आहेत, काय वाटतंय, काय सांगणार? टीम बरोबर काम करताना एकदम चांगलं वाटलं. सर्व माझे मित्रच आहेत तसे. काय फरक नाही जाणवलं नाही. आणि कसं आमचं गाडीचं लोकेशन नेहमी ऑलरेडी म्हणजे कधी पण तयारच असतं. कधी कोणाला शूट करायचं असलं तर बिंदास नाही आपण तर सर्व काम केलं आहे. बाकी काय गाणं छान झालंय. तुम्हाला आवडत असेल. थँक्यू. क्या बात आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होत जातोय. आणि यानंतर खरंच गाणं ऐकताना अतिशय सुमधुर असा आवाज आपल्याला या गाण्यामध्ये ऐकायला मिळाला. तर या गाण्याचे सूरज साळवे यांच्यासाठी जे सिंगर आहेत त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होत जाऊ. खरंच
खूप गोड आवाज आहे. मी सूरज सरांकडेच माहिती आहे. सर काय जेव्हा तुमच्या हातामध्ये हे गाणं आलं आणि तुम्हाला कळलं की हे गाणं आपल्याला या टीमसाठी करायचं आहे आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही रेकॉर्ड केलं आणि आज ते इथे लॉन्च झालेलं आहे, सगळ्या प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे, काय अनुभव होता या टीम सोबतचा? सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. तर गाण्याची पार्श्वभूमी अशी होती की म्हणजे मुकेश दादा गाण्याचे म्युझिक डिरेक्टर चेंबूरला आलेले गाणं घेऊन ते मला बोलले तुला एक गाणं गायचं आहे. तर मी बोललो ठीक आहे. रेकॉर्डिंग वगैरे आम्ही केली. गाणं इतकं छान झालं म्हणजे त्यानंतर मी इतके वाट बघितली गाणं रिलीज कधी होईल. त्या 4 वर्षांनी झालं. यशस्वी असेल, अंकित असेल, या दोघांनी खूप छान ॲक्टिंग केली. सुनील दादाचा मी खूप आभारी आहे आणि मुकेश दादाचा आहे. बेदून द फिल्म प्रोडक्शन फिल्म कंपनीमध्ये धन्यवाद सर्वांचं. मला जास्त काय बोलता येत नाही, तुम्हाला बोलता नाही आलं तरी आम्हाला तुमच्या आवाजात या गाण्याच्या 2 ओळी ऐकायला नक्की आवडतील. एकदा सरांसाठी जरा जोरदार टाळ्या उंचावताय. कोण आहेस तू माझी, तुला कसं सांगू मी. कोण आहेस तू माझी, तुला कसं सांगू मी. पण श्वास माझा ग तू कस शब्दात मांडू मी. पण श्वास माझा ग तू कस शब्दात मांडू मी. जग माझे हे ग आता तुझ्यापासून सुरू होता. तुझी आठवण मला ग येता, मला जगण्याला पुढे होता. तू साध ऐक माझी, तुला कसं समजावू मी. तू साध ऐक माझी, तुला कसं समजावू मी. पण श्वास माझा ग तू कस शब्दात मांडू मी. पण श्वास माझा ग तू कस शब्दात मांडू मी. क्या बात आहे. खरंच खूप सुंदर आवाज आहे तुमचा. आणि अर्थात आता मी ओके सर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही म्युझिक डिरेक्टर म्हणून काम केलेलं आहे. गाणं कसं वाटलं फक्त ते तरी सांगा. ओके, तो बोलतोय का मग तुमच्यावरचा? ओके, क्या बात आहे. प्रीती मॅम, तुम्ही या टीमचा एक भाग आहात. गाणं पाहिलं का? ओके, आपण पुन्हा एकदा गाण्याची झलक बघूयात. पण त्यापूर्वी मला सुनील सरांना एकदा प्रश्न विचारायचा आहे की सरांनी या गाण्याचं लिरिक्स तुम्ही लिहिलेलं आहे बरोबर, ओळी हे गाणं तुमच्याकडून आलेलं आहे. काय कन्सेप्ट डोक्यात होता? म्हणजे कसं असतं ना की बऱ्याचदा आपण एखादा कवयित्री असतो किंवा एखादा आपण जेव्हा कविता लिहित असतो तेव्हा बऱ्याचदा असं असतं की आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी इन्सिडेंट घडलेले असतात. सर, मॅडम आहेत काय ते? अच्छा, तुम्ही का? अच्छा, तुम्ही क्या होतं मॅम इथे या. बऱ्याचदा असं होतं, म्हणजे आता मला माहिती नाही पण आता माझ्या तोंडातून शब्द आलेले ते मी पाठीकडे घेऊ शकत नाही. बऱ्याचदा असं होतं की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी असे इन्सिडेंट घडलेले असतात आणि मग त्याला आपण त्यातून आपण असं काहीतरी लिहितो की म्हणजे आता सपोज एखाद्याचा ब्रेकअप झाला तर मग एखादं सॅड काहीतरी लिहिलं किंवा प्रेमभंग झाला की आपण असं काहीतरी लिहिलं. पण सर तुमच्या कुठे गेले? अच्छा, हा, ठीक आहे. मला वाटलं दोघंही गाणं. ओके, पण सर तुम्ही हे गाणं लिहिलं त्यामागे काय अशी स्टोरी आहे का? स्टोरी असं बोलायला गेलं तर काय स्टोरी अशी नाही आहे. जी रोहिणी लाड म्हणूनची मुलगी आहे, तिने ही कविता केली होती आणि नंतर मग तिला आम्ही विचारलं याचं आपण गाणं करूया. कविता थोडं वेगळं पडतं आणि गाण्यामध्ये त्याला ट्रान्सफर करणं वेगळं पडतं. मग मी त्याच्यावरती भक्ती बोली चालेल करूया, तर आम्ही त्याच्यामध्ये बसलो. त्याच्यानंतर मग त्याचं रूपांतर आम्ही गाण्यामध्ये केलं. अच्छा, कवितेमधून ते ट्रान्सफर गाण्यामध्ये झालं. क्या बात आहे. अर्थात त्या इथे नाही आहेत ना रोहिणी? ओके ओके, ठीक आहे. म्हणजे अर्थात सरांची यातून सुटका झालेली आहे या प्रश्नातून. नक्कीच. पण मॅम, तुम्ही गाणं पाहिलं, सरांनी त्याच्यामध्ये काम पण केलंय आणि खरं तर खूप मोठा भाग आहे. नाही, खरंच ओळखायला नाही आलं तिथे. पण आज कसं वाटलं जेव्हा गाणं आपल्या इथे आता सगळ्यांच्या भेटीला आलेलं आहे आणि सर सुद्धा एक महत्त्वाचा भाग या गाण्याच्या टीममध्ये आहे त्यांचा, एक प्रोड्युसर म्हणून, एक कलाकार म्हणून, लिरिक्स सुद्धा आहेत त्यांचे.
काय वाटतंय काय सांगा? खूप छान वाटतंय. 4 वर्षाची मेहनत आहे ती आज फळाला आली आहे आणि खूप प्रयत्न केलेले आहेत, सगळ्यांनीच केलेले आहेत. अगदी शूटपासून, गाण्यापासून, लिरिक्सपासून, परत एडिटिंगपासून. खूप कॅमेरामॅन आपल्यासमोर येत नाही, एडिटर येत नाही, पण त्यांचे खूप प्रयत्न असतात आणि रात्ररात जागून ते पूर्ण काम करतात आणि मी स्वतः ते बघितले, अनुभवले म्हणून बोलते. पण ओव्हरऑल गाणं खूप छान झाले. आमचे खूप प्रयत्न आहे की प्रेक्षकांसमोर काहीतरी वेगळं आणि चांगलं यावं. तर प्रेक्षकांनी त्याला प्रतिसाद दिला तर खूप छान वाटेल आणि सगळ्यांनी खूप खूप सपोर्ट करा, एवढंच मी म्हणते. नक्कीच एकदा मॅमसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि मला असं वाटतं हे शब्द किंवा या भावना तेव्हाच येतात जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी अनुभवत असतो. आणि कोविडच्या अगोदर असे अनेक प्रोजेक्ट आले आणि तयार झाले, पण कोविडमुळे ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचले नाहीत. खरं तर ही 4 वर्षाची तपश्चर्या म्हणावी लागेल आणि 4 वर्षानंतर फायनली हे गाणं आज समोर आलंय. त्यामुळे तुमच्या भावना ह्या खूप चांगल्या पद्धतीने मी समजू शकते. खरंच या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि आपल्या ज्या मेकअप आर्टिस्ट आहेत वैशाली मॅम, तुम्ही सुद्धा या टीमचा भाग आहात. कसं वाटतं जेव्हा आपण एखाद्या इतक्या छान सपोर्टिव्ह टीमचा भाग होतो? सगळ्यात आधी मला थँक्यू म्हणायचं ते नितीन दादांना आणि सफाळ दादांना, त्यांनी मला या क्षेत्रामध्ये आणलं आहे आणि त्यांच्याकडून मी पहिले काम केले आधी. आता नवीन लॉन्च झालं आहे गाणं आणि आता त्यानंतर तुम्ही जेव्हा मला त्यांना गाण्यासाठी एक संधी दिली आणि या सगळ्यांमुळे मी आज इथे आहे, त्याच्यासाठी खूप थँक्यू सगळ्यांना. आणि या गाण्यासाठी काम करताना मला खूप छान वाटलं आणि सगळी टीम खूप छान आहे. थँक्यू नितीन दादा. थँक्यू. आणि तुमच्या दोघांकडे मी येणार आहे, पण तुम्ही आता सध्या गडबडीत होतात. गाणं बघूयात आणि मग तुम्ही तुमच्याशी गप्पा मारा. पण अजून एक गोष्ट मला सांगायला आवडेल. ओके, जसं की मी मगाशी तुम्हाला म्हणाले की जेव्हा इतकं छान काहीतरी प्रेक्षकांच्या समोर येत असतं तेव्हा ही सगळी टीम, अर्थात हे कलाकार तर महत्त्वाचे असतातच, पण पडद्यामागचे कलाकार सगळ्यात जास्त महत्त्वाचे असतात आणि ते असतात अर्थात कॅमेरामॅन आणि एडिटर. तर आज आपल्यामध्ये ते आहेत राम सोनाने, ज्यांचं जे आत्ता त्यांच्या सुद्धा हातात आत्ता सुद्धा कॅमेराच आहे आणि आता सुद्धा ते पडद्यामागचीच भूमिका करतायत. एकदा त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. त्यांनी या गाण्याचं एडिटिंग केलेलं आहे आणि अतिशय छान काम झालंय आणि खरंच तुमच्यासाठी सुद्धा, तुम्हाला सुद्धा खूप शुभेच्छा आणि तुम्ही खूप छान काम केलंय. एकदा सरांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि थँक्यू सो मच टीम, तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत. आणि आपण बरेच पाहुणे मंडळी पुन्हा आलेली आहेत. आपण पुन्हा एकदा आपल्या या गाण्याची झलक बघूयात. थँक्यू. बेदुंद फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शन प्रेझेंट कोण आहेस तू माझी.
सांगू मी कोण आहेस तू माझी तुला कसं ते सांगू मी पण श्वास माझा तू कसा शब्दात मांडू पण श्वास माझा तू कसा शब्दात मांडू कोण आहेस तू माझी तुला कसं ते सांगू मी कोण आहेस तू माझी तुला कसं ते सांगू मी पण श्वास माझा तू कसा शब्दात मांडू पण श्वास माझा तू कसा शब्दात मांडू जग माझे हे गाता तुझ्यापासून सुरू होता तुझी आठवण मला देता माझ्या हसण्याला पुढे होता जग माझे हे गाता तुझ्यापासून सुरू होता तुझी आठवण मला देता माझ्या हसण्याला पुढे होता तू साथ ऐकवची तुला कसं सांगू मी तू साथ ऐकवची तुला कसं सांगू मी पण श्वास माझा तू कसं शब्दात मांडू पण श्वास माझा तू कसं शब्दात मांडू तुझ्या विना माझे जगणं नाही जवळ असे दहाण नाही जगून काही करता तुझ्या विना मी या जगात तुझ्या विना माझे जगणं नाही जवळ असे दहाण नाही जगून काही करता तुझ्या विना मी या जगात नको जन्माला नको जन्माला फक्त माझी पण श्वास माझा तू कसा शब्दात मांडू पण श्वास माझा तू कसा शब्दात मांडू
जगमाची आता तुझ्यापासून सुरू होता तुझी आठवण मला देता माझ्या हसीला पुढे होता एकदा टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार पुन्हा एकदा या टीमसाठी आणि या सुंदर अशा गाण्यासाठी. आणि आता केएफपी प्रोडक्शनचे प्रणव दादा आणि सर इथे आहेत. विजय सर, सर प्लीज इथे या, प्लीज प्लीज. आता तुम्ही गाणं पाहिलंय, आता मी त्यामुळे आता मी तुम्हाला हे बोलवू शकते. एकदा केएफपी प्रोडक्शनचे विजय सर आणि प्रणव दादा यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अंकित सर या अगोदर एक सुंदर असं गाणं आलं होतं मनाचा स्टेटस, अर्थात खूप लोकांना ते गाणं आवडलंय, प्रेक्षकांना ते गाणं खूप आवडलंय आणि अंकित सोबत तुम्ही अगोदर काम केलेलंच आहे. आणि आता अंकित आपल्याला या सुंदर अशा गाण्यामध्ये दिसतोय. सुनील सर आहे, सगळी टीम आहे. कसं वाटतंय गाणं, काय सांगाल? गाणं तयार करायचं खूप मेहनत. आवाज येतोय ना? आणि ती मेहनत आहे ना सुनील सरांनी इतकी छानपैकी दाखवली आपल्या गाण्यातून. आणि कोण आहेस तू माझी, खूपच सुंदर शब्दरचना आहे त्या गाण्याची. आणि ती तुम्ही नक्कीच अनुभवा आणि पहा. आणि खरं तर ते सबस्क्राईब करा. त्याने आहे ना त्याचं चॅनल फार पुढे जाईल. आणि मला खूप अपेक्षा आहे की त्याची जोडी आहे म्हणजे आमचा यशू आणि अंकित तर आमच्या गाण्याचा हिरो होता. लास्ट टाइम मला तो नेहमी गाजत असतो. पण मी आहे ना सुनील सरांना आणि त्यांच्या टीमला पूर्ण त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या VMP प्रोडक्शन तर्फे. आणि तुम्ही त्यांना आहे ना खूप भरभरून सबस्क्राईब करा आणि तो चॅनल तुम्ही पहा, तुमच्या मित्रांना दाखवा, तुमच्या मित्रांना सांगा. आणि इथेच बोलून माझ्या तुमचं थांबू. थँक्यू सो मच सर, थँक्यू. दादा काय सांगशील, गाणं पाहिलेलंच आणि अंकित दादा तू खूप जवळून अगोदरच ओळखतोस, आपल्या टीम सोबत तो जोडलेला आहे. त्याचं आपलं खूप छान गाणं आलं होतं प्रेक्षकांच्या भेटीला. आणि आता पुन्हा एकदा हे कोण आहेस तू माझी वैकुंठ फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शनवरती हे त्याचं पुढचं गाणं आलंय. काय वाटतंय अंकितला या टीम सोबत पाहून आणि या टीमचं हे गाणं बघून तुला काय वाटतंय, काय सांगशील? सर्वप्रथम तर मी पूर्ण टीमला कॉंग्रॅच्युलेशन बोलू की इतकं छान गाणं तुम्ही आमच्याकरता हे प्रदर्शित केलं आहे. अंकितचं म्हणायचं झालं तर अंकित मनाच्या स्टेटसमध्ये आलाच होता तुमच्या सगळ्यांसमोर. अंकित, यशू, तुम्ही दोघंही ऐकले. यशस्वीला तर पहिल्यांदाच मी बघतोय. अंकित बरोबर काम करण्याचा आमचा एक्सपिरियन्स जुना आहे आणि खूप चांगला आहे. अंकित आणि यशस्वी, तुम्हाला मी एक सांगेन की ह्या गाण्याला पुढे घेऊन जाण्याचं जे काम आहे तुमच्या दोघांचं आहे. मॅक्सिमम रील्स बनवा, जितके रील्स तुम्हाला बनवता येतील. सुनील सरांच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. गाणं खूप छान आहे आणि मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचू द्या. आणि तुमच्या लोकांची जोडी अप्रतिम होती. छान वाटतं तुम्हाला गाणं पाहायला. सुनील सर, वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन्स आणि एंटायर टीम तुम्हाला आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा. थँक्यू सो मच सर. आणि हा आमचं गाणं जर बघितलं नसेल तर विजय सर बोलत आहेत, मनाच्या स्टेटसला नक्की बघा जर कोणी पाहिलं नसेल. अंकित नक्कीच दिसेल तुम्हाला. त्याला संगीतसाठी एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि जसं तो नेहमीच गाण्यांमध्ये सुद्धा छान दिसतो आणि अर्थात सगळ्यांसोबत त्याचे एक्सपिरियन्स सुद्धा खूप छान आहेत. आणि मला असं वाटतंय जसं की सर म्हणाले की ह्या दोघांची ती जबाबदारी आहे ह्या गाण्याला आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाण्याची. आणि ही जबाबदारी हे दोघं जण खूप चांगल्या पद्धतीने पार पाडतील, त्यात काही शंकाच नाही. थँक्यू सो मच सर, तुम्ही सुद्धा हा इतके वेळ काढून दोघं इथे आलात, या टीमला शुभेच्छा दिल्यात. थँक्यू. आणि मी तुम्हाला एक सांगितलं की जसं लास्ट टाइम आपलं जसं तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केलं होतं तसं नक्कीच ह्या कम्प्लीट टीमला तो एक बॅकअप पण तुम्ही द्या. आणि सर तुमचा जो सिक्वेन्स होता मला खूप आवडला पाहायला. थँक्यू. येस सर, येस येस, थँक्यू थँक्यू. थँक्यू. एकदा सरांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जात आहेत. आणि अंकित आणि यशू या गाण्यामध्ये तर आपल्याला छान दिसत आहेत. या गाण्यामध्ये असा उडता असा डान्स काही नाहीये, पण
अतिशय क्यूट सॉन्ग आहे आणि त्याच्यावरती एक क्यूट रोमॅन्टिक असा डान्स तर नक्कीच होऊ शकतो. आणि मी अर्थात अंकित आणि यशूला रिक्वेस्ट करेल की अर्थात तुम्ही रील्स तर बनवणार आहातच, आम्ही रील्सवरती तुम्हाला बघूच, पण आता इथे सगळ्या प्रेक्षकांसाठी या गाण्यावरती जरा तुम्ही एक छान परफॉर्मन्स दिलात तर खूप मजा येईल. दोघांसाठी सुद्धा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ तर लाईट्स नका ऑफ करू, आपल्याला या दोघांना बघायचंय. तिथे जी मस्ती केली ती मस्ती सोडून दुसरं काहीतरी करा. कोण आहेस तू माझी तुला कसं सांगू मी, कोण आहेस तू माझी तुला कसं सांगू मी, पण श्वास माझा तू कसं शब्दात म्हणू, पण श्वास माझा तू कसं शब्दात म्हणू, कोण आहेस तू माझी तुला कसं सांगू मी, कोण आहेस तू माझी तुला कसं सांगू मी, पण श्वास माझा तू कसं शब्दात म्हणू, पण श्वास माझा तू कसं शब्दात म्हणू. आणि अर्थात आज रोज डे आहे, पण त्या निमित्ताने तुम्ही एकमेकांना हे रोज देऊच शकता. या बात आहे का अंकितसाठी यशूसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खूप शुभेच्छा तुमच्या दोघांनाही. थँक्यू, तुम्ही येऊ शकता. एका जोडीसाठी जरा जोरदार टाळ्या. आणि त्यानंतर आपल्या आजच्या या म्युझिक लॉन्चसाठी स्टार फेस ऑफ इंडियन सीझन 2022च्या फर्स्ट रनरअप दुर्वा कदम मॅडम इथे उपस्थित झालेल्या आहेत. मी त्यांना सुद्धा पुढे बोलवते. एकदा दुर्वा मॅमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खास पुण्यावरून त्या आज आपल्या या म्युझिक लॉन्चसाठी इथे आलेले आहेत. मॅम, तुमचं खूप स्वागत आहे. आणि येस, आणि बेदूर फिल्म अँड म्युझिक प्रोडक्शनचं हे कोण आहेस तू माझी हे गाणं नुकतंच लॉन्च झालंय. कशा शुभेच्छा द्याल, काय सांगाल या संपूर्ण टीमला? सॉन्ग खूप भारी होतं, मला खूप आवडलं. आणि introduction. Hello everyone, my name is Durva Kadam. My hobby is dancing, singing, acting, traveling and passion is modeling. I'm the Tanisha Beauty Icon winner and I'm the star face of India first runner up. Thanks for inviting me part of your family. Thank you so much. थँक्यू सो मच मॅम. आणि तुम्ही पाहिलं की आपले अंकित आणि यश यामध्ये दिसत आहेत, त्यांची केमिस्ट्री कशी वाटली, काय सांगाल? खूप भारी वाटली, एकदम भारी. क्या बात आहे. थँक्यू सो मच मॅम. थँक्यू. येस, यानंतर आज कलाकार बरेच मंडळी आपल्यासोबत इथे आहेत आणि प्रितेश भोईर जे सिंगर आहेत ते सुद्धा इथे आहेत. माझा आवाज त्यांच्यापर्यंत जातोय का? प्रितेश भोईर आज आपल्यामध्ये आलेले आहेत. आपल्या पनवेलचेच आहेत ते. मी त्यांना सुद्धा पुढे बोलवू इच्छिते. प्रितेश भोईर जे सिंगर आहेत, मी त्यांना सुद्धा पुढे बोलवू इच्छिते. प्रितेश भोईरबद्दल बोलायचं झालं तर आपल्या अख्ख्या पनवेलमध्ये सिल्वर बटन, यूट्यूब कडून सिल्वर बटन पहिले सर्वात प्रथम त्याला भेटलेलं आहे. आता आपला सिल्वर बटन ते अमेरिकेवरून येतं आणि जवळजवळ त्याचे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. त्याच्यानंतर त्याला सिल्वर बटन भेटलेलं आहे. आता त्याचे जवळजवळ 2.5 लाख सबस्क्रायबरपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. आणि त्याचे गाण्याचे व्ह्यूज जर बघितले तर जवळजवळ एका गाण्याला त्याचे 6 करोडपेक्षा पण जास्त व्ह्यूज आलेले आहेत.
तर त्याचे आपल्या गाण्यासाठी त्याचं पण योगदान आहे. तर थँक्यू प्रितेश. सर एकच मिनिट सर, तुम्ही सुद्धा आज इतकी हिट गाणी सगळ्या प्रेक्षकांना दिलेली आहेत आणि आज इतकं छान गाणं लॉन्च झालंय. हे गाणं बघता तुम्ही सुद्धा अनेक गाणी आलेली आहेत प्रेक्षकांसाठी तुमची. या गाण्याबद्दल काय सांगाल, कसं वाटलं हे गाणं? आता कसं या गाण्याचं काम जसं चालू आहे तेव्हापासून आम्ही कॉन्टॅक्टमध्येच आहोत. त्यामुळं काय ते आमचंच गाणं आहे. आम्ही म्हणजे आमच्या सर्व टीम वर्कने चालू आहे. त्याच्याबद्दल आता काय पब्लिक रिस्पॉन्स बाकी आम्ही जर चांगलं काम केलं आमच्या पद्धतीने 100%. आणि तुमचा सर्वांचा रिस्पॉन्स असू द्या आणि शेअर करा सर्वांना. धन्यवाद. बरं, आमच्यासाठी या गाण्याच्या 2 ओळी होतील. कोण आहे? किंवा सर, आम्हाला तुमच्या आवाजात कोणतेही तुमच्या गाण्याच्याही 2 ओळी ऐकायला नक्की आवडतील. एका सरांसाठी जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. माझं पहिलं गाणं गातो मी, ज्या गाण्याने माझी खरी ओळख झाली मार्केटमध्ये. तू चोरून फोन मला करायची, तू चोरून मला भेटायची, तू चोरून मला भेटायची. दिस गेला तो दिस गेला, दिस गेला तो दिस गेला. धन्यवाद. सर आमची अजून एक रिक्वेस्ट आहे की झाली माझी गवत ते गाणं आहे, त्याच्या 2 ओळी जर आमच्यासाठी झाल्या तर एका सरांसाठी जरा जोरदार टाळ्या होतात प्लीज सर. जीव झुरत या मन जळत या तुझी आठवण आल्यावर, जीव झुरत या मन जळत या तुझी आठवण आल्यावर, तू मला ग सोडल्यावर झाली दारू माझी लवर, तू मला ग सोडल्यावर झाली दारू माझी लवर. क्या बात आहे. थँक्यू सो मच सर, थँक्यू. आणि यानंतर देव आहे इथे आज. देवला सुद्धा मी पुढे बोलवू इच्छिते. देवसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. अनेक फॅशन जे ब्युटी पेशंट आहेत, मोठे टायटल्स आहेत ते त्याच्या नावावर आहेत. आणि विशेष म्हणजे देवबद्दल सांगायचं झालं तर अनेक म्युझिक अल्बममधून सुद्धा त्याने काम केलेलं आहे. अनेक शॉर्ट फिल्म्स असतील, म्युझिक अल्बम असतील किंवा तो स्वतः कविता सुद्धा करतो. देव, तू आज हे गाणं इथे पाहिलंस, कसं वाटलं हे गाणं बघून आणि कशा शुभेच्छा देशील या सगळ्या टीमला? हॅलो, सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि कोण आहेस तू माझी या संपूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देईल. कारण मी सुद्धा अल्बम सॉन्ग करत असतो, चित्रपटामध्ये काम करत असतो. पण या सॉंग्समध्ये जसं म्युझिक आहे, जसं लिरिक्स आहे, त्याचप्रमाणे जे डायरेक्टर आहेत त्यांनी या 2 कलाकारांकडून जी कामाची क्लिअरिटी आहे ना ती अशी काढून घेतली ना, त्यामुळे असं वाटत होतं की मी हे 2 कलाकार आहेत त्या कॅरेक्टरमध्ये मी त्यांना बघत होतो. आणि खरंच खूप छान तुम्ही काम केलंय. आणि तुम्हाला एक एवढं सांगेल की तुम्ही आपल्या कलेशी प्रामाणिक राहा. जशी तुमची आज सुरुवात आहे ना, कदाचित तुम्ही फक्त प्रामाणिक राहा. 1, 2, 3, 4 वर्ष कधीतरी तुमचं असं सुद्धा दिवस येतील की तुम्ही खूप उंचावर गेलेला असेल. फक्त आपल्या कलेशी प्रामाणिक राहा. आणि टायटल आहे कोण आहेस तू माझी. या नावामध्ये खूप काय आहे. जर एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असेल, ती व्यक्ती त्याच्यासाठी मी म्हणेल की सर्वस्व असते, तिचं अस्तित्व असते. आणि त्यासाठी मी या टायटलला पकडून जेव्हा मला काल दादानी इन्व्हाइट केलं की ये तू, मग त्याच्यावर मी पोएम केलेली आहे आणि ती खरंच तुम्हाला आवडेल. नक्कीच आम्हाला सुद्धा ती कविता ऐकायला आवडेल. एकदा देवजी यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण जसं की आता त्यांनी सांगितलं, खूप महत्त्वाचा सल्ला सुद्धा दिला की कलाकार जो आहे ना तो पुढे तेव्हाच जातो जेव्हा तो आपल्या कलेशी प्रामाणिक राहतो. आणि पदरात कितीही यश पडलं तरी तो अगदी डाऊन टू अर्थ असतो. आणि खरंच मला असं वाटतंय जो त्यांनी हा सल्ला दिला तो आपण प्रत्येक कलाकारांनी जर लक्षात ठेवला, ध्यानात ठेवला तर सगळेच जण नक्कीच खूप छान पद्धतीने पुढे जाऊ. आणि अर्थात आता आम्ही तुमची कविता ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. कवितेचं टायटल आहे कोण आहेस तू माझी. तुमचीच मी कॉपी केली पण कविता माझी आहे पुढे पुढे. आणि तुम्ही या ना दोघांनी समोर.
कोण आहेस तू माझी अत्तरासारखी धुंद करणारी ओढ असते तुझी अत्तरासारखी धुंद करणारी ओढ असते तुझी कस्तुरीसारखी बेधुंद करणारी आठवण असते तुझी सांग कोण आहेस तू माझी कोण आहेस तू माझी सागरासारखी अथांग देणारी मिठी असते तुझी सागरासारखी अथांग देणारी मिठी असते तुझी शिंपल्यासारखी मोठी देणारी प्रीत असते तुझी सांग कोण आहेस तू माझी कोण आहेस तू माझी पहाटेसारखी धुक्यात येणारी लाट असते तुझी पहाटेसारखी धुक्यात येणारी लाट असते तुझी थंडीसारखी उभेत घेणारी माया असते तुझी सांग कोण आहेस तू माझी कोण आहेस तू माझी आणि शेवटी मी कवी आहे त्यामुळे मला कधी कधी कविता शब्दाने टाकायलाच लागतात शब्दासारखी पानावर उतरणारी कविता असते तुझी शब्दासारखी पानावर उतरणारी कविता असते तुझी वेड्यासारखी मनावर कोरणारी मूर्ती असते तुझी सांग कोण आहेस तू माझी कोण आहेस तू माझी थँक्यू सो मच खूप छान होती ही कविता आणि थँक्यू देव आज इथे आलास आणि या सगळ्या टीमला शुभेच्छा दिल्यास थँक्यू धन्यवाद मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल आणि तुम्ही खूप मेहनत करा प्रामाणिकपणे मेहनत करा तुमचं नक्कीच यश तुमच्या पदरामध्ये येईल फक्त प्रामाणिकपणा करायची बस एवढंच सांगेल थँक्यू आणि आपल्या हॅलो हॅलो आणि आपल्या आजच्या या म्युझिक लॉन्चला प्रमुख पाहुणे म्हणून दादू आणि तन्मय हे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत दादू यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवतात आणि सगळ्यांचे लाडके असे हे दादूस ज्यांना आपण बिग बॉस मधून पाहिलेलं आहे त्यांची अनेक कुणाल म्युझिक बारमधून ज्यांनी आपल्या गाण्याची आणि नुकतंच जे गाणं आलं होईल त्यामध्ये सुद्धा दादूस आपल्याला दिसले आहेत तन्मय सुद्धा दिसले आहेत आणि दादूसाठी तन्मयसाठी सगळ्यांना जोरदार टाळ्या आणि अर्थात आज दादूस आपल्यामध्ये आलेले आहेत पण तत्पूर्वी कोण आहेस तू माझी हे गाणं आज इथे नुकतंच सगळ्या प्रेक्षकांसाठी आलेलं आहे बैकुंठ फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शन या चॅनलवरती तर तन्मय सुद्धा इथे आलेला आहे अगदीच एक दोन दिवसांपूर्वीच ही बोली हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं ज्यामध्ये आपल्याला तन्मय आणि दादूची सगळी मंडळी दिसत आहेत ते गाणं तर आपण पाहणारच आहोत पण आपण तत्पूर्वी कोण आहेस तू माझी या गाण्याची झलक पुन्हा एकदा सगळेजण पाहत आहोत तर बैकुंठ फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शन प्रेझेंट्स कोण आहेस तू माझी या संपूर्ण टीम साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा कोण आहेस तू माझी
तुझी आठवण मला येता माझ्या हसण्याला पुढे होता जग माझे गाता तुझ्या पासून सुरू होता तुझी आठवण मला येता माझ्या हसण्याला पुढे होता तू साठ ऐक माझी तुला कसं समजू तू साठ ऐक माझी तुला कसं समजू पण श्वास माझा तू कसं शब्दात मानली पण श्वास माझा तू कसं शब्दात मानली तुझ्या विना माझे जगणं नाही जमत असे हे राहणं नाही जगून काही अर्थ तुझ्या विना मी या जगात तुझ्या विना माझे जगणं नाही जमत असे हे राहणं नाही जगून काही अर्थ तुझ्या विना मी या जगात नको जन्माला फक्त साथ देना माझी नको जन्माला फक्त साथ देना माझी पण श्वास माझा तू कसं शब्दात मानली पण श्वास माझा तू कसं शब्दात मानली सदैव राहतो कोण आहे तुझी तुला कसले सांगू कोण आहे साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि आपल्या आजच्या म्युझिक लॉन्चसाठी दादू सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत पण काहीच म्हणजे अगदी एक दिवसापूर्वी ही तोडगी डिलेक्ट टू फिल्म प्रोडक्शनचं हे गाणं सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या भेटीला आलं त्या गाण्यामध्ये आपल्याला दादूजी सुद्धा दिसत आहेत आणि अर्थात तन्मय सुद्धा आहे तर आपण आता एका त्या गाण्याची झलक पाहूया डिलेक्ट टू फिल्म प्रोडक्शन आणि संपूर्ण टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या अगं इथे का मुली आहे नवऱ्याकडची मंडळी आहे हे मुलींनो बघा तिची तयारी झाली का काय ग श्रद्धा एवढी कसली घाई केली तू लग्नाची आपण तसं नाही ग मग कसं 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 पण माहिती नाही कसं आहे हो का
पोरगी फसली गालात असली ही पोरगी फसली गालात असली अशी तुझ्या घरी मी फुललो तुझ्या बरी अगदी अशी तुझ्या घरी मी फुललो तुझ्या ही पोरगी फसली गालात असली अशी तुझ्या घरी मी फुललो तुझ्या बरी तुझा नाकावरचा सोडून दिला जगाला तर सुन पोरी माझ्या नजरा नजर माझ्या नजरा पोरगी फसली गालात असली अशी तुझ्या घरी मी फुललो तुझ्या घरी अशी तुझ्या घरी मी फुललो तुझ्या घरी चला गटबंधनासाठी कोणाला तरी बोलवा. अगं बघतेस काय ताई मुलगा मुलगी एकत्र दिसले म्हणजेच ते बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड असतील असे म्हणतात. ते बहीणभाऊ देखील असू शकतात. क्या बात आहे. एकदा या दोन्ही गाण्यांसाठी आणि दोन्ही टीमसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि दादूस प्लीज या. तन्मय, रोशी मॅम, आणि आज ज्यांचं गाणं सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे
असे अंकित यशू दोघंही तुम्ही या, ज्ञानू तुम्ही सुद्धा, आणि त्याचबरोबर पैकुंद फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शनचे सुनील सर यांनाही विनंती आहे की तुम्ही इथे यायचंय. नितेश सर, आणि आज या दोन्ही गाण्यांच्या टीम आज आपल्या समोर आहेत आणि अतिशय सुंदर धमाकेदार अशी ही गाणी प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहेत. एकदा DN2 फिल्म प्रोडक्शन आणि पैकुंद फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शन साठी जोरदार टाळ्या जाऊदेत. टाळ्यांचा आवाज येत नाहीये, जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. गाणी आवडली की नाही तुम्हाला? गाणी आवडली की नाही? क्या बात आहे. आणि सर, अर्थात तुम्ही खूप यंग दिसताय त्याच्यामध्ये आणि तुमचा जो कॉन्फिडन्स आम्हाला या गाण्यात बघायला मिळाला. अर्थात आम्ही जे रिअल दादूस आहेत त्यांना आम्ही बिग बॉस मध्ये पाहिलेलं आहे आणि आज हे दोन्ही गाणी तुम्ही पाहिली आणि तन्मय सोबत आणि एकत्रित DN2 फिल्म प्रोडक्शन असेल यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं आहे आणि आज पैकुंद फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शनचं सुद्धा हे गाणं नुकतंच आता प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे. कशा शुभेच्छा द्याल या दोन्ही टीमला आणि तुमचा अनुभव या टीम सोबतचा कसा होता? बरेचसे गाणे त्याच्या आधी देखील आलेले आहेत, परंतु मला ज्यावेळेस फोन आला की जास्त मला असं यायचं आहे आणि खरंच आनंद झाला की चांगल्या टीम सोबत काम करणे संधी मिळते ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आतापर्यंत वेगवेगळ्या लोकांना त्यांनी गाणे बोलण्याचा प्रयत्न केला आणि गाणी फिल्म जरी वेगळे असते तरी त्याच्यातून जे पिक्चर आहे किंवा जे कलाकार आहेत ते छान पद्धतीने घेतले. ही सगळी संधी आपली म्हणजे मैत्रीण रोशनी चंद्र मला या ठिकाणी यावं लागलं. सर आमची संपूर्ण टीम घडली. सगळ्यांना खूप खूप मोठी गाण्यांसाठी शुभेच्छा देतो आणि आपल्या कलाकारांना आपणच प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना सपोर्ट केला पाहिजे. तर नक्कीच या दोन्ही गाण्यांना आपण सगळे मिळून सपोर्ट करूया. नमस्कार. तर अजून एक छोटा प्रश्न आहे की आज आपण पाहतोय ही सगळी यंग जनरेशन आहे आणि कुठेतरी खूप छान प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहेत, खूप छान काहीतरी वेगळं दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करतात ही सगळीच मंडळी. अंकित असेल, यशू असेल, तन्मय असेल, असे सगळेजण आपल्यामध्ये आहेत आणि यांचं काम बघून तुम्हाला काय वाटतं आणि यांना तुम्ही एक इतकं छान तुमचं काम आहे आणि तुम्ही इतक्या अनुभवातून पुढे आलेला आहात, यांना तुम्ही एक सल्ला म्हणून काय सांगाल? सल्ला नाही, सगळे परिपूर्ण आहेत कलाकार. मी पाहिले दोन्ही गाणे खूप छान पद्धतीने आहेत. फक्त पुढच्या पडद्याला आणखी त्यांना झळकायचं आहे. त्यासाठी ही चेहरे मला नक्कीच लक्षात राहते ना. माझ्या प्रयत्नाने जर पुढे काय करता येईल आपल्याला तर मी नक्कीच तुमच्या सोबत आहे. बस पुन्हा एकदा खूप खूप सर्व हिंदी कलाकारांना खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन नाही ते खूप टॉप आहेत सगळे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. थँक्यू सो मच सर. आणि रोशनी मॅम, तुम्ही काय सांगाल? गाणं पाहिलं आणि दोन्ही गाणी तुम्ही पाहिली, कसा अनुभव होता या टीम सोबतचा? आणि आज आता अंकित असेल, यशू असेल, खूप छान दिसतात खरं तर ते दोघं. जसे इथे दिसतात तसेच ते गाण्यातही दिसतात. दोन्ही गाणी तुम्ही पाहिली, कसं वाटलं? काय सांगा? खूप छान वाटलं. पहिली प्रथम मी सर्वांचा आभार मानते. ॲक्च्युली मी या इंडस्ट्रीमध्ये आली तेव्हा पण दादूसोबतच पहिला अल्बम केला, गणपती आले जन्माला. दादूसोबतच सुरुवात केली, त्याच्यानंतर 2017मध्ये मी एंगेज झाली. तर मी आता झाल्यानंतर तर पहिला अल्बम मी दादूसोबतच केला आणि माझी सुरुवात झाल्यानंतर मला खूप कॉल आले, कारण मी हे सर्व सोडून मॉडेलिंग आणि फोटोग्राफी आहे आता. पण सरांचे जे 2 अल्बम केले मी त्याच्यामध्ये अजून करावं असं वाटतं मला आता. पण मला टीम वगैरे सर्व सपोर्ट सर्वांचा छान मिळाला आणि चांगलं वाटते. आता परत काहीतरी सुरुवात चालू झाली माझी बघायला. थँक्यू सर आणि सर्वांचे मी आभार मानते. थँक्यू सो मच मॅम. आणि तन्मय, खरं तर तुला आपण परवा भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि खूप छान झालंय गाणं. पण आज तू पैकुंद फिल्म्स अँड म्युझिक प्रोडक्शन वरती जे कोण आहेस तू माझं हे गाणं लॉन्च झालेलं आहे. तू हे गाणं पाहिलंस आणि अंकित आणि यशूचं यांची केमिस्ट्री तुला कशी वाटली आणि काय सांगशील या गाण्याबद्दल? नमस्कार सगळ्यांना, मी तन्मय. आमचं गाणं बघितलं असेल तुम्ही. आता ते आपलं म्हणायला हरकत नाहीये, कारण की आता आपल्यात आलंय. कालपर्यंत ते आमचं होतं आणि पैकुंद प्रोडक्शनचं मी आता गाणं बघितलं, कोण आहेस तू माझी. खूप मस्त गाणं आहे आणि मी सिंगल आहे.
त्यांच्यात इम्प्रुव्हायझेशन जास्त होतं आमच्या सपोर्ट गाण्यांना सुद्धा